तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओवरती. आणि आज आपण जाणार आहे हतगड बाजार. आपण आलोय आज हतगडच्या बाजाराला. आपली गाडी इकडे लावली आणि आपण आता जाऊ बाजारामध्ये. बघू बर आज बाजार कसं काय भरलाय आणि सगळा बाजाराचा हा योगिताच करणार आहे. समोर दिसतोय तो आहे हतगड किल्ला आणि इकडं हतगड गाव आहे आणि गावामध्येच बाजार भरतो. चाप घ्या 10 रुपयाला, बक्कल घ्या 10 रुपयाला, रबर घ्या 10 रुपयाला, बक्का 10 रुपयाला, 100 रुपये 100, बारी घ्या 100 रुपये.
सर्व प्रकारची झाडा भेटतील फक्त संजीवनी सोडून ऑर्डरवर हे भाव उचलला झाडाचा भाव उचलला हे चिकू उचला बाजारात 300 रुपये काटा आणि शेवटी हे लिंबू उचला हे मला 300 रुपये काटा 150 रुपये हे खजूर उचला हे आंबा उचला बाजार आहे बाजार चाल भाजी विचार जाय मग घेऊन ये